Today I am going to discuss about 12th syllabus English, and there is first poem Song of the Open Road by Walt Whitman. Song of the Open Road is one of the famous poem by Walt Whitman. You know, Walt Whitman is a famous American poet. He has written many poems. Whitman, 1890 to 1892, is the era of Whitman in American literature. Whitman is one of the famous American poet, essayist, and journalist. Whitman is among the most influential poet in American literature canon, and is often called the father of free verse. He is the optimistic poet in American literature because he wants the freedom to living of everyone. His major work, Leaves of Grass, was published in July 1855. His O Captain, My Captain is a poem written on the death of Abraham Lincoln, is widely popular, and present poem, Song of the Open Road, is taken from the Leaves of Grass, which is published in July 1855. You know, Whitman is a famous poet, not only in American literature, but also whole world in English literature. The poet himself struggled as a child of 12. He dropped out of school to take up some job to help the family income. He helped look after the wounded in the American Civil War. You know, American Civil War is the major incident in American history. And that civil war, in between black and white, there is one slavery which is known as Negro slavery, is the main reason of that civil war. About Song of the Open Road by Walt Whitman. Song of the Open Road is the most beautiful poem taken from Walt Whitman's famous poetic collection Leaves of Grass, which is published in July 1855. Song of the Open Road is a beautiful blend of self-awareness, free will, and tenderness of heart. It gives us poet's realization that along the journey of life, one who will face a test of wisdom, which is not tested in any school or university. A road is something everyone uses, whether rich or poor, and forces all levels of people to associate with one another. The road signifies mobility. Mobility means not stable. It means in Marathi, hansal, gatishilta jala apan mhanto. The road signifies mobility. Whitman talks about the people and places. He argues against staying in one place for too long, although the happiness is the true of every person. Song of the Open Road. See that picture. Open road is open for all people, which is rich or poor. The poet says, open road, it is indicate that freedom, because Whitman is gives us a freedom to every person. He wants to go out from restrictions and comforts. The poet wants to be self-reliant. He has a confidence that is freedom. It is one type of dramatic monologue. Song of the Open Road is a famous poem by Whitman, and it is one type of dramatic monologue. It is in the form of free verse. Free verse means there is no rhyming words, rhythm scheme. Free verse, the poem inspires us to explore the world using our abilities. Prastut kavite madhe kavina Whitman free verse cha form madhe
कवितेचं कंपोजिशन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये राइमिंग वर्ड्स किंवा रिदम अशा प्रकारचं आपल्याला काही इथं बघायला मिळत नाही. इसे टाईप अशा प्रकारची ही कविता तिथं लिहिलेली आहे. आणि प्रस्तुत कविता ही ड्रामॅटिक मोनोलॉग आहे, एक नाट्यमय या म्हणजे स्वतःच स्वतःचे अनुभव कवीनं इथं एक्सप्लेन आपल्यासमोर केलेले आहेत. फर्स्ट ऑफ ऑल आय विल रीड अलाउड अँड देन आय विल एक्सप्लेन लाईन बाय लाईन. प्रस्तुत कवितेमध्ये विटमन सॉन्ग ऑफ दी ओपन रोड या कवितेमध्ये कवीनं विटमननं स्वातंत्र्याचा आग्रह इथं धरलेला आहे. कारण ज्या काळामध्ये ही कविता लिहिली गेलेली आहे त्या काळामध्ये यादवीयुद्ध तिथं झालेलं होतं आणि त्याच्यामुळं तिथं मानवाला मानवता शिकवण्यासाठी हे संदेश देण्याचं काम या गाण्याच्या माध्यमातून या कवितेच्या माध्यमातून वॉट विटमननं तिथं केलेलं आपल्याला बघायला मिळतं. फर्स्ट ऑफ ऑल आय विल रीड लाऊड अँड देन आय विल एक्सप्लेन लाईन बाय लाईन. अ फुट अँड लाईट हर्टेड टेक टू द ओपन रोड. अ फुट अँड लाईट हर्टेड आय टेक टू द ओपन रोड. हेल दी फ्री द वर्ल्ड बिफोर मी. द लॉंग ब्राऊन पॅथ बिफोर मी लिडिंग व्हेरिवर आय चूज. हेन्स फोर्थ आय अस्क नॉट गुड फॉर्च्युन. आय माय सेल्फ आय एम गुड फॉर्च्युन. फर्स्ट नेक्स्ट हेन्सफोर्थ आय विम्पर नो मोर पोस्टपॉन नो मोर नीड नथिंग. डन विथ इंडोअर कंप्लेंट्स लायब्ररीज वरलेस क्रिटिसिझम स्ट्रॉंग अँड कंटेंट आय ट्रॅव्हल द ओपन रोड. नेक्स्ट आंदा इन नेक्स्ट आंदा द अर्थ दॅट इज सफिशियंट. आय डू नॉट वॉन्ट द कॉन्स्टेलेशन्स एनी नियरर. I know they are very well where they are. I know they suffice for those who belong to them. Still, last stanza is in parenthesis, bracket madhe. And jeva ekada stanza bracket madhe tithe dilela asto, tyala parenthesis asa mhatlela aste. Last stanza, still here I carry my old delicious burdens. I carry them, men and women, I carry them. With me, wherever I go. I swear it is impossible for me to get rid of them. I am filled with them and I will fill them in return. प्रस्तुत कवितेमध्ये विटमननं आपल्याला एक स्वातंत्र्याचा पुनरुच्चार त्याच्यामध्ये केलेला आहे. कारण विटमनला लोकशाही मानली होती. लोकशाहीची मूल्य ही प्रत्येक व्यक्तीमध्ये तिथं असली पाहिजेत. म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्याचा स्वातंत्र्याचा इंडिपेंडंटचा आग्रह धरणाऱ्यापैकी तो कवी होता. आता त्या कवितेमध्ये लाऊड रीडिंग झाल्याच्यानंतर जे काही हार्ड वर्ड आहे जे व्होकॅब्युलरी और ग्लोसरी ज्याला आपण म्हणतो अफुट. अफुट मीन्स इन प्रेपरेशन ऑन द वे म्हणजे पायी चालत जाय. हिम्पर हिम्पर मीन्स मेक अ सिरीज ऑफ लो वीक सॅड क्राईज इस्पेशली विथ फ्युअर अँड पेन. पिंपर म्हणजे थोडक्यामध्ये मराठीमध्ये जर सांगायचं असेल तर कुरबुर करणे. पेरिलियस इट मीन्स कंप्लेनिंग सोईंग दॅट वन इज इरिटेटेड. नका लक्षात. देन कॉन्स्टेलेशन्स. कॉन्स्टेलेशन्स मीन्स इन दिस कॉन्टेक्स्ट फेट ऑर डेस्टिनी और सेकंड मीनिंग इन्फ्लुएन्शियल ग्रुप ऑफ पीपल. कॉन्स्टेलेशन्स मीन्स काय? पॉवरफुल लोकांचा एक ग्रुप, प्रभावी लोकांचा एक ग्रुप, पॉवरफुल ग्रुप ऑफ पीपल त्याला कॉन्स्टेलेशन असं म्हटलं जातं. सफिस सफिस मीन्स काय? अडिक्वेट बी इनफ पुरेसं जेवढं पाहिजे तेवढं. इनडोअर इट मीन्स कॅरीड ऑन इन साईड द बिल्डिंग. ही झाली व्होकॅब्युलरी. आता नेक्स्ट आपण या कवितेमध्ये एक एक स्टांजा बघण्याचं काम इथं करणार आहोत. एकंदरीत लाऊड रीडिंगच्या मधून आपल्याला एक थीम कवीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती थीम अशी आहे. या कवितेमध्ये विटमननं लोकशाहीची मूल्ये रुजवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्याचा अधिकार आहे हे समजावून सांगण्यासाठी हे प्रस्तुत गाणं त्या काळामध्ये म्हणजे 1861 ते 65 दरम्यान जे युद्ध झालं त्या दरम्यानच्या काळामध्ये ही कविता लिहिली गेलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्वातंत्र्याचा पुनरुच्चार करण्याचं काम विटमननं इथं केलेलं आपल्याला बघायला मिळतं. देअर इज फर्स्ट आंदा. A foot
and light-hearted I take to the open road, healthy, free, the world before me, the long between path before me leading wherever I choose. In the present poem, first tanga, the poet says, poet describe, the speaker is sitting out on the open road on foot. The world before him is healthy and free. He himself is light-hearted and happy. He recognizes that it is who is in control of his journey. He will choose fear the path and will take him on his journey. He is free and fine to go anywhere he wishes. He is not bound. He as free as the bird. प्रस्तुत कवितेमध्ये पहिल्या कडव्यामध्ये कवीनं स्वातंत्र्याबद्दलची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे मी ओपन रस्ता निवडलेला आहे जो की सर्वांसाठी खुला आहे जसं पक्ष्यांसाठी पूर्ण आकाश हे मोकळे ॲज यू विस ज्यांना जिथं जायचं आहे तिथं जाऊ शकतात तसंच या पहिल्या स्टांड्यामध्ये देखील कवीनं एक स्वातंत्र्याच्याबद्दलचा पुनरुच्चार इथं केलेला आहे जो मी रोड निवडलेला आहे तो सर्वांसाठी खुला आहे कसल्याच प्रकारची बंधनं तिथं आपल्याला बघायला मिळत नाहीत नेक्स्ट टांग हेन्सफोर्थ आय अस्क नॉट गुड फॉर्च्यून आय माय सेल्फ अँड गुड फॉर्च्यून हेन्सफोर्थ आय विम्पर नो मोर पोस्टपॉन नो मोर नीड नथिंग डन विथ इंडोअर कंप्लेंट्स लायब्ररीज क्वारलियस क्रिटिसिझम स्ट्रॉंग अँड कंटेंट आय ट्रॅव्हल द ओपन रोड इन द सेकंड स्टांग विटमन depicts that he does not have to pray for good luck because he is maker of his fortune. He is a builder of his own fate. He will no longer cry or hesitate to do what they want because he is in need of nothing. He is no longer content with being walled inside. He is strong and happy to be on the open road. He is very strong to ignore all kinds of complaints and criticism against him. त्यानं त्या प्रस्तुत दुसऱ्या कडव्यामध्ये सांगून टाकले जो रस्ता मी निवडलेला आहे त्याच्यावर जरी काही अडचणी आल्या तर फेस करून पुढं जाण्यासाठी मी इथं प्रयत्नशील आहे कसल्याही प्रकारचे अडथळे आले तर ते पार करून पुढं आणि पुढंच जाण्यासाठी तयार इथं झालेलो आहे थर्ड स्नागर द अर्थ दॅट इज सफिशियंट I do not want the constellations any nearer. I know they are very well where they are. I know they suffice for those who belongs to them. In the third stanza, Whitman describes the freedom. Then he seems to separate himself from others. He says the earth is fine the way it is. He does not desire to be any closer to the stars that then he already is. He knows they are fine where they are and they are good enough for those who belongs to them. He does not include himself in a group of people who belong to the horoscope. He is neither believing nor need it. Then sangitlele third stanzamade the earth is that is sufficient. Ha jo rasta nivadlela aahe hi ji prithvi aahe ti mala purisi aahe je majo ध्येय आहे कारण विटमनचं एक आंबिशन होतं प्रस्तुत जगामध्ये या जगामध्ये प्रत्येकाला लोकशाहीचे मूल्य जोपासून स्वातंत्र्याच्या पद्धतीनं इथं जीवन जगता आलं पाहिजे जे की अमेरिकेमध्ये निग्रोंच्या बाबतीमध्ये बघायला मिळत नव्हतं आणि त्यांच्या लाईफमध्ये इंडिपेंडंटनेस स्वातंत्र्य आणण्यासाठी कवीनं हे गाणं इथं गायलेलं आपल्याला बघितलेलं आहे लास्ट टांगा is in brackets is known as parenthesis still here I carry my old delicious burdens I carry them men and women I carry them with me wherever I go I swear it is impossible for me to get rid of them I am filled with them and I will feel them in return last tanga is in the form of parenthesis पॅरेंथेसिस म्हणजे काय एक अशा प्रकारचं मत की अगोदर जे सांगितलेले त्याच्यापेक्षा वेगळं मत सांगण्यासाठी पॅरेंथेसिस हा प्रकार कवी लोक वापरतात इन द लास्ट टांग विटमन डिस्क्राईब द प्रॉब्लम्स दॅट हॅव
He is carrying and facing those problems wherever he goes. The speaker declares that he cannot get rid himself from them or run away fearfully. He has trained to face them all. He is failing with his burdens, and in return he feels them. He accepts all challenges and is capable to carry them with him wherever he goes. त्याच्या लाईफमध्ये जी जी काही बंधनं आहेत, ज्या ज्या काही अडचणी आलेल्या आहेत, जी काही संकटं तिथं आलेली आहेत, तर तो म्हणतो मी त्यांना सोडून देऊन जाणार नाही, कारण त्या संकटामधूनही मला बरंचसं काही शिकायला तिथं मिळालेलं आहे. त्याच्यामुळे त्यानं का कोणता वर्ड इथं वापरलेला आहे, दीज आर द डिलिशियस बर्डन्स. त्याच्यामुळं ते बर्डन्स मी सोडून देणार नाही, मी माझ्यासोबत घेऊन ते ओझं तिथं वाहत देणार आहे. आणि ओपन अशा प्रकारचा रस्ता पिटमनं याच्यासाठी ती निवड केलेली आहे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला इंडिपेंडन्स स्वातंत्र्य इथं उपभोगायला मिळेल. कारण स्वातंत्र्याचा अंगीकार करणारे जे अनेक कवी आहेत अमेरिकेमधले, त्याच्यापैकी विटमन आहे इम्पॉर्टंट कवी आपल्याला बघायला तिथे मिळतो. कारण विटमननं ज्या अनेक कविता लिहिलेल्या आहेत त्या प्रत्येक कवितेमध्ये लोकशाहीची मूल्य जोपासली पाहिजेत आणि स्वातंत्र्याचा पुनरुच्चार हा प्रत्येक व्यक्तीसाठी किती आवश्यक आहे यासाठी या कवितेमध्ये कवीने तो एक मॅसेज दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा संदेश जर कोणता असेल तर प्रत्येकाला स्वतःचं जीवन जगत असताना व्यक्ती स्वातंत्र्य तिथं असलं पाहिजे, जे की अमेरिकेमध्ये निग्रोंच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. इट इज वन टाईप ऑफ ड्रॅमॅटिक मोनोलॉग. विटमन हॅज गिवन वन मॅसेज, दॅट इज द व्हॅल्यू ऑफ डेमोक्रसी, द व्हॅल्यू ऑफ इंडिपेंडन्स, द व्हॅल्यू ऑफ फ्रीडम इज युजफुल टू एव्हरी वन अस. मित्र हो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसाठी शेअर करा.